हे असं म्हणजे हे करायचं आहे ना, अवैध धंद्याला पाठीशी मग घालायचं आणि तुम्ही इथं यायचं नाही. हे बघा अवैध धंद्यातून ही सगळं झालेलं आवाज बंद करायचा. जुगाराकडे पैसे घालून बोलतोय का? तुम्ही पण जास्त बोलत आणि तो सांगतो तो याच्यात भारताचं वाढलं यांच्यामुळे. हे बघा तुम्ही जास्त कामात तुमच्या राजकारणाकडे इथं राजकारण करावं. इथं सगळ्यांचे हप्ते खात्याने राजकारण करताय.